नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. श्री राम मंदिराच्या उद्घाटन कार्यक्रमानिमित्तान सदाशिवगडावर विविध कार्यक्रमाचे आयोजन. कारवार तालुक्याच्या सदाशिवगड सोनारवाडा श्री राम सीता मंदिराच्या कमिटीतर्फे अयोध्यात श्री राम मंदिराच्या उद्घाटन आणि श्रीराम प्राण प्रतिष्ठापना मंत्राक्षताचे मोठ्या उत्साहान आणि गौरवपूर्वक स्वागत केले. श्री राम सीता मंदिराच्या कमिटीतर्फे खास महिला ढोल ताशाच्या पथकासह श्री महामाया देवळात येऊन सदाशिवगडचे करसेवक श्री सोमू उर्फ सोमचंद वेर्णेकर हेमगेल हस्तान श्री महामाया देवळाकडच्या ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत श्री राम सीता मंदिराकडे पर्यंत ही मंत्राक्षता हाडणं मोठ्या उमेदीन गौरवपूर्वक स्वागत केल्लो कार्यक्रम ब्रेस्तार 11 जानेवारीक जालो. या वेळार राम सीता कमिटीचे अध्यक्ष श्री गंगाधर भट, सेक्रेटरी उल्हास रायकर, खजांची नारायण अणवेकर, महेश अणवेकर आणि पदाधिकारी तसेच दैवज्ञ ब्राह्मण समाजाचे संबंधित युवा वर्ग तसेच भक्त मंडळी या कार्यक्रमात हजर आशिले. 21 जानेवारीक सकाळच्यान श्री राम सीता देवस्थानाच्या आवारात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले असून सांजे 7 वाजता सजोपचार पूजा, भजन, नृत्य, ढोल वादन, 8:30 वाजता मंगळारती, प्रसाद वितरण, 22 जानेवारीक विविध धार्मिक कार्यक्रम, विविध होम, 12:30 वाजता महापूजा, नंतर अन्न संतर्पण असून या सगळ्या धार्मिक कार्याक हजर राहून कृपा प्रसादाचो लाभ घेवचो अशें कमिटीतर्फे कळयला. तसेच सदाशिवगड बंगलेवाडा हिंगा श्री मारुती देवस्थानाच्या आवारात अयोध्यात राम मंदिराच्या उद्घाटन कार्यक्रमानिमित्तान 22 जानेवारीक सांजेर 6 वाजता सार्वजनिकातर्फे दीपोत्सव साजरो करचो ठरयला. ज्या भक्ताक दीपोत्सव प्रज्वलित करची इच्छा आसा तेमी कमीच कमी 10 पणटीसाठीर 50 रुपये मंदिराच्या काउंटराचेर दिवन राम भक्ती जागृत करची. दिव्यासाठीर तेल मंदिरातर्फे दितले म्हूण भक्तिभावन हो कार्यक्रम साजरो करून श्री रामाली आणि हनुमंताली कृपा आत्मसात करून घेवची अशें श्री हनुमान सेवा संघ बंगलेवाडा सदाशिवगड हेमी कळयला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. मच्छीमारी होडेची मासळी दबावा कारणान व्यापारा विना 3 दिवसांच्यान होडेत आसा. एसपी कडेन तक्रार. कारवारच्या बैतकोल नुस्तेमारी बंदराचेर कामधेनू नावाच्या नुस्त्या होडे वयले लक्षांतर किमतीची मासळी 3 दिवसांच्यान तशेंच होडेत आसा. स्थानिक प्रमुखाल्या धमकेन ही मासळी खरेदी करू व्यापारी येवचे नात अशें होडेचे मालक विक्रम तांडेल हेमी आरोप केला. 9 जानेवारी सकाळी नुस्तेमारी करून ही होडी बंदराचेर पाविली. तितूंत सुमार 2.5 लाखापेक्षा जास्त किमतीची मासळी आशिल्ली जाल्यार ते खरेदी करू कोणूच व्यापारी येयले ना, कारण पर्सीन बोट युनियनचो दबावाच्या कारणान हे घडले अशी तक्रार विक्रम तांडेल हेमी एसपी कडेन केला. युनियनातर्फे बहिष्कार केल्ल्या होडे मालकाक आपणान मदतीचो हात दिल्ल्याक आपणाल होडे वयले मासळी खरेदी करूंक
तेमी तक्रार केला असो व्यापाराचे दबाव घायला म्हूण हेजेन कित्येक वर्सांच्यान आपूण ह्याच धंद्याचेर अवलंबून आशिल्ल्यान आर्थीक दृश्टीन आनी मानसीक नश्ट जाला अशी तक्रारीत नमूद केला। कामधेनू बोट ही सकाळपराक मच्छीमारी करता म्हूण हेजे बद्दल तेमकां खूब वेळा ताकीद दिल्ली जाल्यार उलट तेमी युनियना विरुद्ध खोटे आरोप केले अशें पर्सीन बोट युनियन पदाधिकारी तेमगेली प्रतिक्रिया। आनी मच्छीमाराक मेळची सुविधा दिवची आमगे जबाबदारी। मासळे व्यापारा विशयांत मच्छीमारी खातें मदीं प्रवेश करूं शकना अशें मासळी खात्याचे उपनिर्देशक प्रतीक शेट्टी हेमी सांगतात अशें प्रसार माध्यमा मार्फत कळयलां। वट्टार मेळ 2.5 लाखाची मासळी व्यापारा विना व्हडेत आसा हेजी खंत व्हडेच्या धनयान केला। आपल्याक न्याय दिवूं जाय म्हूण एसपी कडेन विनंती केला। कारवार जिल्ह्यात सरकारी आस्पत्रेत तज्ञ वैद्यां विना संकटात, आंदोलनाची गरज। कारवार जिल्ह्यात गेल्ल्या कित्येक वर्सांच्यान मल्टी स्पेशलिटी आस्पत्रे खातीर आंदोलन जातीर आसात जाल्यार आशिल आस्पत्रेत तज्ञ वैद्य ना जावन जिल्ह्याच्या जनतेक कश्ट सहन करचे पडटा। कारवार जिल्ह्याच्या विविध तालुक्यात 104 कायम तज्ञ वैद्यांची गरज आसा। तितूंतले 60 वैद्य सध्या सेवेत आसात। 44 वैद्य खाली असून कित्येक वर्स जाली ते जागे भरूक आरोग्य खात्याक हरसाहस करची स्थिती येयला। फिजिशियन, जनरल सर्जन, स्त्रीरोग तज्ञ, भुरगे तज्ञ, अनस्थेशिया, ENT, हाडाचे तज्ञ, डोळ्याचे तज्ञ, चर्मरोग तज्ञ अशा अनेक तज्ञांची आवश्यकता जिल्ह्याच्या बऱ्याच तालुक्यात आसा। सध्या राष्ट्रीय आरोग्य मिशन योजनेमार्फत काही जाग्यार तात्कालिक वैद्य नेमक केलात। गंभीर आरोग्य समस्येक योग्य तज्ञांची गरज असून ते हुद्दे भरले तरी सरकारी आस्पत्रेत हे वैद्य काम करूक मुखार येनात। हजर जाल्यार बी थोडे दिवस काम करतात आणि खाजगी आस्पत्रेक तोंड फिरयतात अशें आरोग्य खात्याचे ज्येष्ठ अधिकारी सांगतात। मल्टी स्पेशलिटी आस्पत्रेपेक्षा सध्या तज्ञ डॉक्टरांच्या नेमणुके खातीर आंदोलन करचे खूप गरजेचे आसा अशें आंदोलनकार श्री महेश नायक हेमी सांगतात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।